नमस्कार मंडळी, मी श्वेता सदानंद जोशी. श्वेतावळ यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पाऊस हा प्रत्येकालाच हवाहवासा वाटतो. रिमझिमणारा पाऊस, बरसणारा पाऊस, तुझ्या माझ्यातला पाऊस आणि प्रत्येकाला आनंद देणारा पाऊस. थोडासा त्रासदायक सुद्धा असतो. पण आज माझ्या वाचनात आलेली पाऊस ही कविता तुमच्या समोर मी सादर करत आहे. ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग कवितेला सुरुवात करूयात. पावसाचं आणि धरणीचं झालं एकदा ब्रेकअप. पावसाचं आणि धरणीचं झालं एकदा ब्रेकअप. रुसून गेल्या धरणीचा बिघडून गेला मेकअप. रुसून गेल्या धरणीचा बिघडून गेला मेकअप. कधीच नाही भेटणार तुला पाऊस गेला सांगून. कधीच नाही भेटणार तुला पाऊस गेला सांगून. धरणी म्हणाली मग त्याला मुकाट येशील मागून. धरणी म्हणाली मग त्याला मुकाट येशील मागून. रागाने पाऊस आपले घेऊन गेला ढग. रागाने पाऊस आपले घेऊन गेला ढग. जिरवूया आता म्हणे धरणीची रग. जिरवूया आता म्हणे धरणीची रग. हिरमुसली धरणी अन सुकून गेल्या वेली. हिरमुसली धरणी अन सुकून गेल्या वेली. सौंदर्याची तिची मग लयाच गेली. सौंदर्याची तिची मग लयाच गेली. तिला असे पाहून पावसा आले भरून. तिला असे पाहून पावसा आले भरून. काय उपयोग असतो उगाच भांडण करून. काय उपयोग असतो उगाच भांडण करून. मनातल्या मनात धरणी होती झुरत. मनातल्या मनात धरणी होती झुरत. पावसा येईना धावत मनी याचना होती करत. पावसा येईना धावत मनी याचना होती करत. न राहून पावसाने ढग केले गोळा. न राहून पावसाने ढग केले गोळा. चित्त नव्हते थाऱ्यावर भावच त्याचा भोळा. चित्त नव्हते थाऱ्यावर भावच त्याचा भोळा. वाऱ्यावर होऊन स्वार तो आला प्रियेसाठी. वाऱ्यावर होऊन स्वार तो आला प्रियेसाठी. बिलकता धरणीची गंधाळली माती. बिलकता धरणीची गंधाळली माती. ओल्या त्याच्या स्पर्शाने तिचे शहारले अंग. ओल्या त्याच्या स्पर्शाने तिचे शहारले अंग. अन पुन्हा मिळाला धरणीचा तिचा हिरवा रंग. अन पुन्हा मिळाला धरणीला तिचा हिरवा रंग. धरणी म्हणाली पावसाला पुन्हा कधीच नको भांडू. धरणी म्हणाली पावसाला पुन्हा कधीच नको भांडू. विरहात सख्या माझ्या अश्रू नको सांडू. विरहात सख्या माझ्या अश्रू नको सांडू. धन्यवाद.